आज मी तुम्हाला पातळ, मऊ आणि लुसलुशीत चपाती कशी करायची ते दाखवणार आहे. नमस्कार, मी विनया. विनयास रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 वाट्या भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यात थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपण चपातीचं पीठ मळून घेऊया. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचंय. एकदम जास्त पाणी नाही घालायचंय. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला पीठ मळायचंय. चपातीची कणिक फार सैल नाही मळायची आणि फार घट्ट पण नाही भिजवायची. मध्यम अशी कणिक मळायची, कारण फार सैल जर आपण कणिक मळली तर चपाती आपली तव्याला चिकटू शकते आणि फार जर घट्ट आपण मळली तर मग आपला लाटायला पण त्रास होतो. त्यामुळे मध्यम अशी पीठ आपण मळून घ्यायचं. इथे पहा आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात 2 चमचे तेल घालूया आणि परत थोडा वेळ आपण मळून घेऊया. हे पहा आपलं चपातीचं पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता आपण अर्ध्या तासासाठी याला झाकून ठेवणार आहोत. हे पहा पीठ मळून आता अर्धा तास झालेला आहे. आता आपण याचे छोटे गोळे करून घेऊया. चपातीचा गोळा असा परत हाताने असा मऊ जरा मळून घ्यायचा आहे. त्याला क्रॅक नसलं पाहिजे, असं स्मूथ असला पाहिजे. अशा प्रकारे हे बघा, हा गोळा अशा व्यवस्थित प्रकारे पीठ लावून घ्यायचं आणि आता मी तुम्हाला लाटून दाखवते. हे पहा, अशा प्रकारे मी चपाती लाटायला सुरुवात केलेली आहे. पहिलं मध्यभागी लाटायचं आणि जशी थोडी चपाती मोठी झाल्यावर आपण त्याला कडेने लाटायला सुरुवात करायची. मध्ये लाटायचं पण जास्त जोर नाही द्यायचा, कडेने लाटत जायचं. बघा कशी गोल आली आपली चपाती. इथे बघा मी तवा तापत ठेवला होता. तवा चांगला तापल्यावरच चपाती त्याच्यावर घालायची आहे आणि चपाती घातल्यावर गॅस आपला मीडियम असायला हवा आणि थोडेसे हलकेसे बबल्स दिसायला लागल्यावर आपण चपाती परतवायची आहे. हे बघा अशा प्रकारे. दुसऱ्या बाजूने पण आपल्याला चपाती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि ती भाजत आल्यावर आपण त्याला परतवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे आणि परतवायचं आहे आणि नंतर फडका घ्यायचा आहे आणि फडक्याच्या साहाय्याने आपण चपाती अशी गोल गोल फिरवून घ्यायची आहे, कडेने दाब देत देत. बघा अशा प्रकारे आणि चपाती परतवून घ्यायची आहे. त्यानंतर अशा प्रकारे चपातीला तेल लावून घ्यायचंय. चपाती भाजत असताना चपातीला तेल लावायचं, त्यामुळे तेल कच्चं राहत नाही आणि चपाती पण आपली मऊ राहते. त्याच्यामुळे अशा प्रकारे तेल लावून घ्यायचंय. आता बघा आपली चपाती झालेली आहे. आता आपण त्याला काढून घेऊया. बघा कशी छान दिसते आपली चपाती. जर रेसिपी आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंट करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.